अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील वाडेगाव येथील ग्रामस्थांनी घरकुल योजनेच्या हप्त्यांच्या समस्येमुळे आज बाळापूर पंचायत समितीवर धडक मोर्चा काढला। गटविकास अधिकारी यांच्या दालनात हा मोर्चा पोहोचल्यानंतर अधिकारी आणि आंदोलकांमध्ये काही काळ शाब्दिक वादामुळे तणाव निर्माण झाला। वाडेगाव येथील घरकुल योजनेचे हप्ते अनेक दिवसांपासून न पडल्याने ग्रामस्थ त्रस्त झाले होते। या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आज वाडेगावच्या ग्रामस्थांनी एकत्र येत बाळापूर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांच्या दालनात धडक मोर्चा काढला। यावेळी दालनात उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांनी आंदोलकांवर आवाज चढविल्यामुळे मोर्चेकरी आणि अधिकारी यांच्यात हमरीतुमरी झाली आणि वातावरण तापले। मात्र त्यानंतर अधिकाऱ्यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन आंदोलकांची माफी मागितल्यानंतर वातावरण काहीसे शांत झाले। त्यानंतर ग्रामस्थांनी आपल्या समस्या अधिकाऱ्यांसमोर मांडल्या। प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV न्यूज मराठी, बाळापूर, अकोला।